नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला साबुदाणा लाडू बनवून दाखवणार आहे उपवासासाठी। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली आणि त्याच्यामध्ये बघा 1 वाटी साबुदाणा घेतलेले आहेत आणि त्याला एकसारखे आपण मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे। असे बघा साबुदाणा एकसारखे जर 5 ते 7 मिनिट भाजायचे म्हणजे असे फुगले जातात आणि चांगले भाजले जातात। साबुदाणा बघा भाजून झालेले आहेत, असे एकसारखे हलवून चांगले भाजून घ्यायचे। हे मी काढून घेते। साबुदाणा बघा अशा पद्धतीत भाजायचे म्हणजे असे फुलतात आणि थोडे थोडे मोठे मोठे होतात आणि वास पण असा छान असा येतो बघा। आणि भाजले की नाही मग चवीला लाडू छान लागतात। ह्या कढईमध्ये आपण हे खोबरं भाजून घेऊया। 4 चमचे मी खोबरं घेतलेलं आहे, जे भाजकं जे खोबरं असतं ना, सुक्कं खोबरं, ते आता हे थोडंसं भाजून घेऊया आपण। खोबरं भाजलेलं आहे, आता गॅस बंद करते आणि ह्याच्यातच ठेवते म्हणजे थोडंसं असं साधारण अजून जरा भाजलं जाईल। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर बघा साबुदाणा टाकायचे। साबुदाणा एकदम थंड होऊन द्यायचे आणि मग टाकायचे। साबुदाणा मी टाकलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये बघा ह्या राजगिराच्या लाह्या आहेत, त्या कशा फुलवायच्या त्याची मी व्हिडिओ बी टाकलेली आहे। लाडू जे बनवलेले होते त्याच्यामध्ये मी क्लिअर दाखवलेलं आहे। तर एक वाडगभर घेतलेलं आहे। आता हे आपण बारीक करून घेऊया। बारीक करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीत बारीक झाले बघा। आता हे काय एक वाडगं घेतलंय खाली मी आणि त्याच्यावर चाळण आपण हे फक्त चाळून घ्यायचं। चाळून घ्यायचं म्हणजे काय होतं माहिती आहे का, साबुदाणा एखादा जर अक्का वगैरे राहिला असेल का नाही तर तो निघून जाईल। चाळून घेतले बघा, असं थोडंसं राहतंय बघा। साबुदाण्याचं जर एकदम बारीक नाही झालं तसं थोडंसं राहतं, जास्त काय राहत नाही। त्यासाठी चांगलं भाजायचं। कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये 2 चमचे आपण तूप टाकून घ्यायचं। 2-3 किती बी टाकले तर चालेल। 4-5 चमचे जरी घातले ना लाडवाला तरी चालेल। 3 चमचे टाकले आणि ते वितळून देऊया आपण। तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा थोडेसे मनुके, 7 ते 8 काजू तुकडे करून घेतले, थोडासा पिस्ता आहे आणि बदामाचे पण 10-12 बदामाचे पण मी थोडेसे तुकडे करून घेतले। तर हे टाकून घेऊया आणि हे आपल्याला हलकेसे भाजायचे, जास्त काय भाजायचे नाहीये, कारण जर आपण कच्चे जर ठेवले ना तर लाडू आपले खराब होतील मग जास्त दिवस राहिले तर। आणि रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा, तुम्हाला हे लाडू कसे वाटले, चांगले आहेत, चवीला 1 नंबर झालेले आहेत, तुम्ही करून पहा। हे पण बघा असं थोडंसं भाजलं की नाही की ह्याच्यामध्ये हे आपलं राजगिऱ्याचे जे आपण लह्या केल्या होत्या ते आणि साबुदाणा हे दोन्ही मिळून 1 मिनिटभर बारीक गॅसवर परतून घ्यायचे। जास्त आपल्याला ह्याला काय भाजायचं नाही, कारण साबुदाणा पहिले आपण भाजून घेतलेले आहेत आणि जे राजगिरे आहेत ना त्याच्या आपण लह्या बनवलेल्या होत्या। हे जे लाडू एकदम छान असे चवदार होतात, तुम्ही करून बघा। कमीत कमी आता मी 5 ते 6 दिवस झाले उपवासासाठी लाडू वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला दाखवलेले आहेत, ते पण तुम्ही करून बघा आणि लाईक करत जावा। लाईक केलं तर आपल्या म्हणजे चॅनलला थोडंसं पुढे जायला सपोर्ट भेटतो ना। तुम्ही लाईक करत नाही, कमेंट करत नाही। 1-5 मिनिट फक्त बारीक गॅसवर नाही तर मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे। तुमच्या कढईच्या हिशोबात बघा, बारीक गॅस, मीडियम गॅस। 5 ते 7 मिनिट झालेत बघा, मी एकसारखं असं भाजत आलेली आहे। आता हे आपण काढून घेऊया। पीठ मी वाडग्यामध्ये काढून घेतले, त्याच्यामध्ये आपण एक खोबरं भाजून घेतलं होतं बघा, असा कलर असतो भाजायचं, फक्त करपून द्यायचं नाही, करपलं की नाही की ते जरा चव वेगळी येते। साखरेमध्ये बघा 2 विलायची, थोडंसं जायफळ कुटून टाकलेलं आहे। जर तुम्ही उपवासाला खात असेल तरच टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल। 5 चमचे शेंगदाणे मी भाजून साल काढून कुटून घेतल्यात, म्हणजे असे मोठे मोठे कुटल्यात बघा, जे खाताना आपल्या दाताखाली आले पाहिजेत अशा पद्धतीत। एकदम जरी बारीक केले ना तरी पण चालते। आता ह्यात आपल्याला गूळ घालायचा आहे। तर हे आपलं पीठ जे आपण आता भाजून घेतलं होतं थोडंसं, त्याच्यामध्ये हा गूळ बघा गोडीप्रमाणे टाका। ही 1 वाटी भरून मी घेतलेलं आहे आणि हे आता पटपट आता मिक्स करायचं। असं गूळ टाकल्यानंतर बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। ह्यातला मी अर्धाच गूळ ह्यात टाकलेला आहे। आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, तुम्ही असं जरी चमच्यानं खाल्लं तरी एकदम मस्त लागतं बरं का। असं पण तुम्ही खाऊ शकता, एका डब्यात भरून खाल्लं तर चालेल, किंवा 1 वाटीभर दूध घ्यायचं आणि ह्यातले 2-3 चमचे घ्यायचे आणि कालवायचं आणि खायचं, तसं पण खाऊ शकता। 1 वाटी भरून गूळ लागणार आहे आपल्याला, तर त्यातला मी अर्ध्या वाटीला पण थोडासा कमी गूळ ठेवलेला आहे। तर हा गूळ आपण कढईमध्ये थोडंसं आपण ह्याला पागळून घेऊया। तुम्हाला मी दोन्ही पद्धत दाखवले, तुम्ही तसं पण खाऊ शकता। आणि ह्यात काय पाणी वगैरे आपल्याला काय टाकायचं नाही, असंच फक्त ह्याला थोडंसं वितळून घ्यायचं आणि बारीक गूळ खिसून घ्यायचा टाकताना। नाहीतर काय करायचं, तुम्ही ते मिक्सरला जरी गोल फिरवलं एकदा तरी चालेल, नाहीतर सगळा गूळ असा पागळून टाकला तरी पण चालेल। मला तुम्हाला तसं दाखवायचं होतं म्हणून मी तुम्हाला अर्धा गूळ तसं दाखवलेला आहे। तर हा आपण वितळून घेऊया। गूळ बघा वितळलेला आहे आणि असा फेस होतो बघा गूळ वितळला की अशा पद्धतीमध्ये। आता हे आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया। आता हे आपल्याला ह्याच्यातच टाकायचे आहे गूळ पूर्ण। तुम्ही दोन्ही पद्धतीने खाऊ शकता। गरम गरम ह्यातच मिक्स करायचं, गरम ह्यातच बघा असं मिक्स करून घ्यायचं। भाजेल लक्ष देऊन करा। गुळाचं आपण जे पाणी केलं होतं ना ते टाकल्यानंतर बघा मिक्स केलेलं आहे। बघा ह्याच्यामध्ये आपलं बदाम, काजू जे टाकले होते ना, खोबरं सुक्कं, हे सगळं तसं आहे। आणि आता बांधायचे। फक्त साबुदाणा तुम्ही चांगले भाजा, चांगले भाजले की नाही की साबुदाणा फुलतात आणि 1 नंबर चवेल लागतात। आणि त्याच्यामध्ये राजगिऱ्याच्या लह्या टाकल्या तर 1 नंबर होतात।
बघा किती मस्त दिसतोय. जास्त असं वल्ला वल्ला करायचं नाहीये आपल्याला. तेवढ्या साहित्यासाठी 1 वाटीचं गुळाचं प्रमाण बरोबर आहे. तर तुम्ही तसं जरी टाकलं ना पागळून तरी चालेल, असं मिक्स नाही केलं तरी चालेल, कारण की तुम्हाला मला मिक्स करून दाखवायचं होतं. त्यामुळे मला अशी कमेंट केली होती की दुधात मिक्स करून खायसाठी काहीतरी दाखवा. तर तुम्ही हे जे मी तुम्हाला पहिलं दाखवलेलं आहे ना तशा पद्धतीत तुम्ही दूध गरम करून त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे जरी टाकून खाल्लं की नाही तरी चालेल. आणि ही जी मला कमेंट केली होती ना ती जास्त वयस्कर असतील, कारण की काय होतं माहिती आहे का, मग ते खायला असे खिचडी वगैरे चावत नाही, तर त्यासाठी सांगितलेलं. तर त्यासाठी मी त्यांच्यासाठी खीर पण टाकलेली आहे, राजगिऱ्याच्या राह्याची खीर, ती पण छान झालेली आहे. नाहीतर हे जे सगळं साहित्य मिक्सरला एकदम बारीक करून जरी तुम्ही त्यांना लाडू जरी दिले खायला ना तरी 2 लाडू जरी केले तरी पोट भरले. ते छान लाडू होतात, हे चवीला मस्त होतात एकदम. बघा किती मस्त झालेले आहेत. आणि त्यात सगळं जे आपण साहित्य टाकलेलं ते एक एक सगळं दिसतंय. अशा पद्धतीत हे कसे 10 ते 15 दिवस तुमचे लाडू राहतील. आणि जास्त ओले केले की नाही की बुरशी राहते, गरमीत ह्यात खायला होत नाही. त्यामुळं असे करायचे. बघा पाक करायचा आणि तो सगळा वतला की मस्त होतात. आता हे सगळे मी बांधून घेते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.